नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेती बाजारभाव यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत कापूस या पिकाचे बाजारभाव व त्या कापूस या पिकामध्ये काही झालेले बदल व त्यामधील वाढलेले काही जिल्ह्यातील बाजार समितींचे बाजारभाव. त्यापूर्वी मित्रांनो, आपण जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर मित्रांनो, आपल्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा व साईडचा असलेला बेल आयकॉनसुद्धा ऑन करा, जेणेकरून तुम्हाला सर्व शेती संदर्भ पिकांचे बाजारभावाचे अपडेट आपल्या मोबाईलवर बघायला मिळत जातील. तर मित्रांनो, बाजार समिती परभणी आवक झालेले 100 क्विंटलची किमान दर 8,205 रुपये, कमाल दर 8,405 रुपये व सर्वसाधारण दर मिळाला मित्रांनो इथं 8,300 रुपये. तर चला मित्रांनो, बघूया आता पुढची बाजार समिती मित्रांनो, सिंधू सुली सेलू आवक झालेली आहे 1,050 क्विंटलची किमान दर 8,400, कमाल दर 8,450 व सर्वसाधारण दर मिळाला मित्रांनो इथं 8,420 रुपये. तर चला मित्रांनो, बघूया आता पुढची बाजार समिती देऊळगाव राजा आवक झालेली आहे 300 क्विंटलची किमान दर 7,840 रुपये, कमाल दर 8,250 रुपये व सर्वसाधारण दर मिळाला मित्रांनो इथं 8,100 रुपये. तर बाजार समिती मित्रांनो उमरेड इथे आवक झालेली आहे 1,053 क्विंटलची किमान दर 8,130 रुपये, कमाल दर 8,270 रुपये व सर्वसाधारण दर 8,200 रुपये. तर चला मित्रांनो, बघूयात आपण पुढची बाजार समिती. तर मित्रांनो, इथं पुढची बाजार समिती आहे आपली अकोला बोरगाव मंजू. इथे आवक झालेली 168 क्विंटलची किमान दर 8,400, कमाल दर 8,800 व इथं सर्वसाधारण दर जो मिळाला मित्रांनो इथं 8,600 रुपये. तर पुढची बाजार समिती आपली आता पारशिवनी. इथे आवक झालेली 1950 क्विंटलची किमान दर 8,150 रुपये, कमाल दर 8,200 रुपये व इथं सर्वसाधारण दर मिळाला मित्रांनो 8,178 रुपये. तर मित्रांनो, आता बघूया पुढची बाजार समिती मित्रांनो इथं आष्टी वर्धा. इथे आवक झालेली आहे 112 क्विंटलची किमान दर 8,000 रुपये, कमाल दर 8,300 रुपये व इथं सर्वसाधारण दर मिळाला आहे 8,250 रुपये. तर बघूयात आपण पुढची बाजार समिती इथं श्रीगोंदा. इथे पण आवक झाली मित्रांनो 121 क्विंटलची किमान दर 8,300 रुपये, कमाल दर 8,400 रुपये व इथं सर्वसाधारण दर मिळाला आहे मित्रांनो 8,350 रुपये. तर बघूयात आपण पुढची बाजार समिती. तर मित्रांनो, इथं पुढची बाजार समिती आपली आता किनवट. इथे आवक झालेली 120 क्विंटलची किमान दर 8,100, कमाल दर 8,300 व सर्वसाधारण दर 8,200. तर मित्रांनो, चला बघूयात आपण पुढची काही पुढच्या व्हिडिओमध्ये काही बाजार समिती. तोपर्यंत जय जवान जय किसान.